अंतोनियस चक्रवर्ती खाल या श्रेष्ठ संतांचे मार्तीरपण रोमान सरले. हे 7 जण बाबाव रोमांचे क्रिस्तांव विधव फेलिसिटीचे पूत. ती एक घनाधिक आणि भक्तिवंत स्त्री. तिच्या आणि तिच्या कुटुंबाच्या परगट आणि अप्रतिम देखी मुखांतर बॉम्ब्या आराधन करतले फटकिऱ्या देवांक सांडून नव्या भावार्थाक आयले. तांच्या नर्त्या वरवीं पब्लियस शिंडलो आणि आवयक क्रूरपणे मारूंक हुकूम दिली. चक्रवर्ती अंतोनियसान तांकां विविंगड तीर्पदारा लागीं धाडून तांकां विविंगड रितीची मरणा शिक्षा ठरायली. अशें जान्वारियसाक शिसे बांदलेल्या जेरबादानांनी मारून लगाड काडलो. उपरांत दोग फेलिक्स आणि फिलिपाक तोणक्यांनी मारून लगाड काडले. चौथ्या सिल्वानुसाक एका खडपाचे तुदयेंतावन सकला लोटून घालून जिवेशी मारलो. अखेरीच्या तेगांक अलेक्झांडर, वितालिस आणि फर्मालिस हांकां तकली कापून लगाड काडले. 4 म्हयन्यां उपरांत तांचे आवयकी ही अकरेची शिक्षा लावन जीव काडलो.